नमस्कार मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे। मित्रांनो, आज आपण इकॉनॉमिक्सची सीरीज स्टार्ट करणार आहोत आणि त्याच्यामध्ये फर्स्ट आपण टॉपिक पढ़णार आहोत पंचवार्षिक योजना। खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे। आपल्या सगळ्या एग्जाममध्ये पंचवार्षिक योजनेवर एक तरी क्वेश्चन असतोच। आपण टोटल 12 पंचवार्षिक योजना वन बाय वन पाहणार आहोत। तर आज आपण पहिली पंचवार्षिक योजना पाहूया। ठीक आहे, तर चला टाइम वेस्ट न करता आपण आपल्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर पहिली पंचवार्षिक योजना, त्याचा कालावधी लक्षात ठेवा, 1 एप्रिल 1951 ते 31 मार्च 1956। ठीक आहे, 5 वर्ष। आणि त्याचा मुख्य भर होता कृषी क्षेत्रावर। कीवर्ड लक्षात ठेवा, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कृषी क्षेत्रावर होता। आणि त्याचे प्रतिमान ह्याच्यावर विचारतात। पहिल्या पंचवार्षिक योजनेचे प्रतिमान हेरोल्ड डोमार आणि योजनेचे उपनाव पुनरुत्थान योजना। आणि ह्याचा अपेक्षा वृद्धी दर किती होता, तर 2.1% विचारतात। 2.1% अपेक्षा वृद्धी दर होता, पण प्रत्यक्ष किती साध्य झालं, 3.6%। म्हणजे ही एक मोस्ट सक्सेसफुल होती। 2.1 अपेक्षा आणि साध्य 3.6%। ठीक आहे, लक्षात राहिलं। पुढे जाऊया। आता आपण पहिल्या पंचवार्षिक योजनेवरील प्रकल्प पाहूया। म्हणजे कोणकोणते प्रकल्प आपण त्या पिरियडमध्ये स्टार्ट केले। तर पहिला आहे दामोदर खोरे विकास प्रकल्प, झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये दामोदर नदीच्या खोऱ्यात। दुसरा आपण भाकरा नांगल प्रकल्प स्टार्ट केलं, हिमाचल प्रदेश आणि पंजाबमध्ये सतलज नदीवर। मग कोसी प्रकल्प बिहारमध्ये कोसी नदीवर। आणि हिराकूड योजना ओरिसामध्ये महानदीवर। लक्षात ठेवा, 4 प्रकल्प आहेत, दामोदर खोरे, झारखंड पश्चिम बंगाल, भाकरा नांगल प्रकल्प हिमाचल प्रदेश आणि पंजाब, कोसी प्रकल्प बिहारमध्ये आणि हिराकूड योजना ओरिसामध्ये। ओके, पुढे जाऊया। आता आपण ह्यामध्ये कारखाने कोणकोणते स्थापन केले ते पाहूया। तर झारखंड सिंद्री खत कारखाना, चित्तरंजन पश्चिम बंगालमध्ये रेल्वे इंजिन कारखाना आणि पेरांबूर तामिळनाडूमध्ये रेल्वे डब्यांचा कारखाना। ठीक आहे, रेल्वे इंजिनांचा कुठे, तर पश्चिम बंगालमध्ये आणि रेल्वे डब्यांचा तामिळनाडूमध्ये। देन HMT हिंदुस्तान मशीन टूल लिमिटेड, हे बँगलोरमध्ये आपण स्थापन केले। HMT हिंदुस्तान मशीन टूल लिमिटेड ही कंपनी आपण बँगलोरमध्ये स्थापन केलेली आहे। देन HAL हिंदुस्तान अँटीबायोटिक्स लिमिटेड। ठीक आहे, हे कुठे आपण पुण्यामध्ये पिंपरी येथे। ओके, आता काय HALचं फुल फॉर्म, हिंदुस्तान अँटीबायोटिक्स लिमिटेड, हे आपण 1954 मध्ये स्थापना केलेली पुण्यामध्ये। ठीक आहे, ओके, चला पुढे जाऊया। आता आपण या योजनेचं पूर्ण मूल्यमापन पाहूया। तर बघा, ही योजना पहिली पंचवार्षिक योजना सर्व बाबतीत यशस्वी झाली, कारण योजनेचा कालावधी मान्सूनला अनुकूल होता, पाऊस चांगला पडला आणि योजनेची लक्ष्यसुद्धा कमी होती। आणि ह्याच्यामध्ये अन्नधान्याचे उत्पादन 52.2 दशलक्ष टनावरून 65.8 दशलक्ष टनापर्यंत वाढले होते। मोठ्या प्रमाणावर जलसिंचन व ऊर्जेचा पायाभूत सोयींना सुरुवात झाली। राष्ट्रीय उत्पन्न 18%नी तर दरडोई उत्पन्न 11%नी वाढलेले। ठीक आहे, म्हणजे ही मोस्ट सक्सेसफुल होती, लक्षात ठेवा। म्हणजे खूप साऱ्या पायाभूत सोयी सुरुवात झाल्या, जलसिंचन सुद्धा मोठ्या प्रमाणावर होतं, पाऊस चांगला पडला, अन्नधान्याचे उत्पादन सुद्धा चांगलं होतं, राष्ट्रीय उत्पन्न वाढलं त्याच्यामुळे, आणि दरडोई उत्पन्न 11%नी वाढले। आणि ह्याच्यामधला विशेष घटनाक्रम बघूया आपण। तर 8 मे 1952 पासून औद्योगिक विकास व नियमन अधिवेशन 1951 लागू करण्यात आला। लक्षात ठेवा, पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये 2 ऑक्टोबर 1952 रोजी सामुदायिक विकास कार्यक्रमाची रूपरेषा जाहीर करण्यात आली। देन हातमाग उद्योगाचा विकास करण्यासाठी 1952 मध्ये अखिल भारतीय हातमाग बोर्डाची स्थापना करण्यात आली। ह्या सगळ्या घटना आहेत, लक्षात ठेवा। देन 1955 विचारला याच्यावर क्वेश्चन, अखिल भारतीय ग्रामीण पत पाहणी समितीच्या शिफारसीनुसार, आणि ती समिती कोणती होती, तर गोरावाल समिती। ह्याच्यामध्ये एम्पिरियल बँकेचे रूपांतर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये करण्यात आलेले आहे। ठीक आहे, कधी 1955 मध्ये
एम्पिरियल बँकेचे रूपांतर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये करण्यात आलं. देन जानेवारी 1955मध्ये भारतीय औद्योगिक पत आणि गुंतवणूक महामंडळ म्हणजे ICICI स्थापन करण्यात आलं. आणि ज्याने मार्च 1955मध्ये आपलं कार्य सुरू केले. ठीक आहे, म्हणजे ICICIची स्थापना कधी झाली? फर्स्ट पंचवार्षिक योजना पहिल्या पंचवार्षिकमध्ये 1955. 1955मध्येच एम्पेरियल बँकचे रूपांतर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये करण्यात आलं. राहील लक्षात. देन सामुदायिक विकास कार्यक्रमाची रूपरेषा जाहीर करण्यात आली. औद्योगिक विकास व नियमन अधिवेशन 1951 लागू करण्यात आले. आणि अखिल भारतीय हातमाग बोर्डाची स्थापना कधी स्थापन करण्यात आली? 1952. ठीक आहे, पुन्हा बघा हा लेक्चर, लक्षात ठेवा, ह्याच्यावर खूप क्वेश्चन विचारतात. आपण सगळे जे काही टॉपिक्स आहेत त्याच्यावर क्वेश्चन विचारू शकतात, ते पूर्ण कंप्लीट केलेले आहेत. ओके, तर मित्रांनो हा लेक्चर संपलेला आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण सेकंड पंचवार्षिक योजना बघू. जर तुम्हाला लेक्चर आवडला असेल, युजफुल वाटत असेल, तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा न्यू लेक्चर येईल तेव्हा त्याचे तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. थँक्यू.